नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दीपस्तंभ चालू घडामोडी सेमिनार भाग 7 मध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आपण बघतोय प्रश्न क्रमांक 61. ICC वर्ल्ड कप 2019 चा उपविजेता संघ कोणता? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. एक मध्ये दिलाय क. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. न्यूझीलंड हा उपविजेता आहे आणि विजेता हा इंग्लंड आहे. आता जेव्हा आम्ही सेमिनार घेतला, बरेच विद्यार्थ्यांचं काय एक्साइटमेंट मध्ये त्यांनी विजेता उत्तर मारून गेलं. काय उपविजेत्यांना बघता विजेताचे उत्तर मारून दिलं. ठीक आहे, तर अशा काही प्रश्न आले ना बरेच वेळा उपविजेता विचारला जातात आणि काय आपल्या डोक्यात कधी कधी का उपविजेता विचारला जाऊ शकत नाही बा, असं काही नसतं. तर त्यामुळे याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. एक मध्ये दिलेला आहे क. आता बघा, याच्यामध्ये इंग्लंड जो आहे हा विजेता आहे. पहिल्यांदाच इंग्लंड विजेता झालेला आहे, त्यानंतर न्यूझीलंड उपविजेता आहे. आता भारताने हा कधी कधी हा वर्ल्ड कप जिंकलेला आहे. तर 1983 मध्ये तो पहिल्यांदा भारताने हा वर्ल्ड कप जिंकला. त्यानंतर 2011 या 2 वर्ष आतापर्यंत भारताने वर्ल्ड कप जिंकलेला आहे. ठीक आहे, तर पहिला विजेता आहे वेस्ट इंडिज. हा पहिला विजेता 1975 साली या वर्ल्ड कपची सुरुवात झाली होती, तेव्हा पहिला विजेता हा वेस्ट इंडिज होता आणि उपविजेता ऑस्ट्रेलिया हा संघ होता. त्यानंतर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 62. उद्योगातील नोकऱ्यांत स्थानिकांना 75% आरक्षण देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? हा प्रश्न IMP करून ठेवा. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्याने उद्योगातील नोकऱ्यांमध्ये स्थानिकांना 75% आरक्षण दिलेलं आहे आणि हा असं पहिलं राज्य आहे. कुठलं आहे तर आंध्र प्रदेश. त्यानंतर बघा 63. खालील माहितीचा विचार करा. सिक्कीमला संयुक्त राष्ट्र व अन्न कृषी संघटनेचा फ्युचर पॉलिसी गोल्ड अवॉर्ड जाहीर झाला. ठीक आहे. त्यानंतर जगातील पहिले संपूर्णपणे सेंद्रिय शेती राज्य बनल्यामुळे हा अवॉर्ड देण्यात आला. अन्न व कृषी विषयक संघटनेची स्थापना 1945 ला झाली आणि फूड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन चे मुख्यालय रोम, इटली येथे आहे. असं अचूक उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4. हे चारही विधाने हे काय योग्य आहे. अ, ब, क आणि ड ही चारही विधाने योग्य आहे. पर्याय क्रमांक 4 उत्तर आहे. त्यानंतर बघा 64 नंबरचा प्रश्न बघा. जादूटोणा विरोधी कायद्याचा समावेश अभ्यासक्रमात करणारे महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोणते? जादूटोणा विरोधी कायद्याचा समावेश अभ्यासक्रमात करणारे महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोणते? याचं अचूक उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक 4. 4 मध्ये अ दिलेला आहे. पर्याय क्रमांक 4 अ मध्ये आहे गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली. याचं अचूक उत्तर आहे गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली. त्यानंतर 65. खालीलपैकी कोणत्या घटनांना 2019 मध्ये 100 वर्ष पूर्ण झालेली आहे? ज्यामध्ये अ मध्ये जालियनवाला बाग हत्याकांड, 2 रौलट ऍक्ट म्हणजे यालाच काळा कायदा सुद्धा आपण म्हणतो, त्यानंतर मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा आणि जागतिक कामगार संघटनेची स्थापना. यामध्ये विद्यार्थी बघा बरेच वेळा काय की इतिहासकालीन काही घटना असतात ज्यामध्ये 25, 50, 75, 100, 125, 150, 250 असे काही वर्ष जर पूर्ण होत असेल तर आयोग याच्यावर नेहमी काहीतरी डायनामिक वर प्रश्न विचारतो. हा स्टॅटिकला नाही तर डायनामिक वर सुद्धा प्रश्न विचारतो. त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. अ, ब, क, ड या सर्व घटनांना 2019 मध्ये 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि बऱ्याच वेळाच्या काही घटना ज्यांना 25, 75, 100, 125, 150 असे काही वर्ष पूर्ण होत असेल यावर डायनामिक मध्ये 100% आयोगाकडून प्रश्न विचारणा केलेले आहे. यामध्ये लक्षात घ्या. आता बघा 75 वर्ष पूर्ण झालेल्या काही संघटना सांगतो. त्यामध्ये पहिली संघटना आहे युनेस्को, त्यानंतर युनो, IMF, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड आणि वर्ल्ड बँक या 4 संस्थांना संघटनांना 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत. हे एक महत्वाचं आहे. त्यानंतर 2020 मध्ये 100 वर्ष पूर्ण झालेल्या काही इतिहासातील घटना आहे, जशा असहकार चळवळ आहे. याला 1920 मधची असहकार चळवळ आहे. यामध्ये स्टॅटिक मधलं तुम्हाला माहिती पाहिजे तरतुदी काय आहेत. त्यानंतर 1920 ची माणगाव परिषद आहे. अस्पृश्यांची पहिली परिषद होती माणगावची परिषद, तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर मग त्याचं उद्घाटन कोणी केलं, प्रमुख पाहुणे कोण होते, ते कोणी आयोजित केले, हे तुम्हाला सर्व माहिती पाहिजे. 1920 ची माणगावची परिषद, पहिली अस्पृश्यांची परिषद, नंतर 1920 असहकार चळवळ, 1919 ची खिलाफत चळवळ, हंटर कमिशन, रौलट ऍक्ट, हे सगळे तुम्हाला जे काही 100 वर्ष पूर्ण झालेल्या घटना आहे तुम्हाला माहिती पाहिजे. त्यानंतर रयत शिक्षण संस्था, याला पण 2019 मध्ये 100 वर्ष पूर्ण झालेली आहे. त्यानंतर बघा मित्रांनो 66. युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटीज या यादीत भारतातील कोणत्या शहरांचा समावेश आहे? म्हणजे खाली दिलेला जयपूर, वाराणसी, चेन्नई, मुंबई आणि हैदराबाद या
पर्यायांपैकी कुठल्या सिटींचा समावेश हा युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटीज मध्ये आहे? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. हे जे 5 शहरांची जी नावं दिलेली आहे युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटीज मध्ये यांची काय समावेश आहे. त्यानंतर 67 युद्ध सरावर हा प्रश्न दिलेला आहे. अ मध्ये बघा, भारत व श्रीलंका दरम्यानचा स्लिनेक्स हा द्विपक्षीय नौदल सराव सप्टेंबर 2019 मध्ये विशाखापट्टणम येथे पार पडला. ओके, हे स्टेटमेंट बरोबर आहे. त्यानंतर 2005 पासून दर 2 वर्षांनी हा सराव आयोजित केला जातो. हा पण पर्याय बरोबर आहे. त्यानंतर क मात्र 2018 पासून हा सराव दरवर्षी आयोजित करण्यात येत आहे. हे पण काय बरोबर आहे. मग यामध्ये अ ब क हे तिन्ही विधाने काय आहे तर बिनचूक आहे. त्यानंतर 68 बघा, किरण नगरकर बाबत प्रश्न दिलेला आहे. ज्येष्ठ नाटककार व कादंबरीकार किरण नगरकर यांचं नुकतंच निधन झालं, त्यावरचा हा प्रश्न आहे. खालीलपैकी किरण नगरकर बाबत काय योग्य आहे? ज्येष्ठ नाटककार कादंबरीकार किरण नगरकर यांचे सप्टेंबर 2019 मध्ये वयाच्या 70व्या वर्षी निधन झाले. 1974 साली त्यांनी 7 सक्क 43 ही आपली पहिली कादंबरी प्रकाशित झाली होती त्यांची. 2001 मध्ये ककल्ड या कादंबरीसाठी नगरकरांना साहित्य अकादमीने पुरस्काराने गौरवण्यात आले. आणि 2012 मध्ये त्यांना जर्मनीच्या ऑर्डर ऑफ मेरिट ऑफ द फेडरल रिपब्लिक ऑफ जर्मनी हा पुरस्कार त्यांना मिळाला. असं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. IMP करा. 100% आयोग, राज्यसेवक, संयुक्त पूर्व परीक्षेला यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर बघा 69, सचिन तेंडुलकर यांच्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने मानाचा हॉल ऑफ फेम मध्ये नुकताच समावेश करण्यात आला. हॉल ऑफ फेम मध्ये समावेश होणारा सचिन तेंडुलकर कितवा भारतीय खेळाडू आहे? तर हा 6वा भारतीय खेळाडू आहे. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. तर या पहिले बिशन सिंग बेदी होते. 1, 2 कपिल देव, 3 सुनील गावस्कर, 4 राहुल द्राविड आणि 5 अनिल कुंबळे आणि 6वा कोण आहे आता सचिन तेंडुलकर. त्यानंतर 70 नंबरचा प्रश्न बघा मित्रांनो, खालील माहितीचा विचार करा. जीवशास्त्रज्ञ चंद्रिमा शहा यांची भारतीय राष्ट्रीय विज्ञान अकादमीच्या अध्यक्षपदी नुकतीच निवड करण्यात आली. या पदावर निवड होणाऱ्या त्या पहिल्या महिला आहे. 2020 ते 22 या कालावधीत त्या अकादमीच्या अध्यक्ष राहतील. 2016 ते 2018 या कालावधीत त्या भारतीय राष्ट्रीय विज्ञान अकादमीच्या उपाध्यक्ष होत्या. त्याचा अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक 4. सर्व जी विधाने 4ही विधाने आहे काय तर अचूक आहे. पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे.